हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती अनिल अनंतवार प्रीती अनंतवार रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते। नेहमी आपण वेगवेगळ्या पदार्थांच्या रेसिपी पाहत असतो, पण आज आपण साईपासून जास्तीत जास्त लोणी कशी बनवायची आणि त्याच लोण्यापासून तूप कसं बनवायचं आणि त्या तुपापासून पुन्हा जी बेरी शिल्लक असते त्यामध्ये पाणी टाकून पुन्हा त्यापासून तूप कसं बनवायचं याबद्दल व्हिडिओ पाहणार आहोत। व्हिडिओ थोडा मोठा आहे, पण पूर्ण व्हिडिओ पाहावा। पूर्ण डिटेलमध्ये सांगायचं असल्यामुळे व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे। मी इथे 8 दिवसाची साय जमा करून घेतलेली आहे। अर्धा लिटर दुधावरची साय। दूध रोज फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर जाड साय जमा होते आणि ती साय एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे आणि प्रत्येक वेळेस दही टाकायचं आणि सर्व साय मिक्स करायची आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं। अशी 8 ते 10 दिवसाची साय जमा झालेली आहे। मी इथे 3 प्रकारचे तुम्हाला रव्या दाखवलेले आहेत। यापैकी तुमच्याजवळ जी रवी असेल त्याच्या साहाय्याने तुम्ही साईचं लोणी तयार करून घेऊ शकता। मी हँड मिक्सर सुद्धा दाखवलेला आहे आणि 2 प्रकारचे रव्या सुद्धा दाखवलेले आहे। यापैकी कशाचाही वापर करू शकता। सर्वात महत्त्वाची टिप म्हणजे आपण जी साय जमा करून ठेवतो त्यामध्ये दही टाकून ठेवायचं आहे आणि मिक्स करून ठेवायचं आहे। माझ्याकडे ज्या दुधावरची साय येते ते दूध फुल फॅटवाला असल्यामुळे ती साय खूप जाड येते आणि त्यामुळे लोणी सुद्धा जास्त होते आणि त्या लोणीपासून तूप सुद्धा भरपूर निघते। अशा पद्धतीने 2 ते 3 तास अगोदर मी हे साईचं भांडं फ्रीजमधून बाहेर काढून ठेवलेलं आहे आणि याला एका मोठ्या पसरट भांड्यामध्ये काढून या रवीच्या साहाय्याने साधारण 10 ते 15 मिनिटं घुसळून घेत आहे। जोपर्यंत लोणीचा गोळा तयार होणार नाही तोपर्यंत याला घुसळून घ्यायचा आहे। हँड मिक्सरच्या साहाय्याने अगदी झटपट बनते ही लोणी। साधारण 10 ते 15 मिनिटं याला घुसळून घेतलेले आहे आणि पहिल्यापेक्षा आपली लोणी तयार होत आहे, पाहू शकता। आता मी इथे थंडगार फ्रीजमधलं पाणी घेतलेलं आहे। हे पाणी आपण यामध्ये टाकून घेऊ। तुमच्याकडे फ्रीजमधलं पाणी नसेल तर तुम्ही बर्फाचे क्यूब सुद्धा यामध्ये टाकून घेऊ शकता आणि पुन्हा याला 5 ते 10 मिनिटं किंवा 10-15 मिनिटं घुसळून घ्यायचं आहे। यामध्ये फ्रीजमधलं थंडगार पाणी टाकल्यामुळे लोणीचा गोळा लवकर झटपट बनत आहे, पाहू शकता। पहिल्यापेक्षा बराचसा गोळा जमत आलेला आहे, म्हणजेच बनत आलेला आहे। बरेच जण ही लोणी न घुसळता डायरेक्ट तूप बनवतात, पण तशा पद्धतीने तूप बनवलेलं चांगलं नसते, त्यामुळे या पद्धतीने लोणी बनवावी। मी इथे बर्फाचे क्यूब घेतलेले आहेत आणि हे सर्व बर्फाचे खडे आपण यामध्ये टाकून घेणार आहोत। उन्हाळा असेल तर तुम्ही बर्फाचे खडे लोणीमध्ये टाकल्यास लोणी लवकर तयार होते। सर्व बर्फाचे खडे इथे टाकलेले आहे आणि पहिल्यापेक्षा बराचसा लोण्याचा गोळा तयार झालेला आहे। अजून 5 मिनिटं याला घुसळून घेऊया। तुम्ही या साईला हँड मिक्सरच्या साहाय्याने किंवा हँड मिक्सर नसेल तर साय मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून त्या साईचा लोण्याचा गोळा तयार होईपर्यंत मिक्सरमधून फिरून घ्यायचा आहे। सर्वात महत्त्वाची टिप म्हणजे आपण साय जमवताना दही टाकणं गरजेचं आहे, त्यामुळे आपण जे ताक बनवतो ते कडसर बनणार नाही। थोडा वेळ झालेला आहे, हे मिश्रण घुसळल्यामुळे ताक आणि लोणी दोन्ही वेगळं झालेलं आहे। यामध्ये जे ताक तयार होत आहे ते आपल्या शरीरासाठी खूप गुणकारी आहे। हे ताक पिल्यामुळे आपल्या शरीरातील उष्णता सुद्धा कमी होण्यासाठी मदत होते। हे ताक ताजं असल्यामुळे आंबट नाहीये। या ताकाला जर तुम्ही रात्रभर किंवा 5-6 तास बाहेर ठेवलं तर ते ताक आंबट होते आणि त्या आंबट ताकापासून कढी बनवली तर त्याची चव अप्रतिम लागते। बराच वेळ झालेला आहे आणि पहिल्यापेक्षा लोण्याचा गोळा बनत आलेला आहे। या स्टेजवर आपण थोडंसं फिरून घेऊ आणि लोणी आणि ताक बाजूला करून घेऊया। बरेच जण अशा पद्धतीने लोणी न बनवता डायरेक्ट साय आहे ती कढईमध्ये टाकून तूप बनवतात, पण आयुर्वेदानुसार अशा पद्धतीने लोणी तयार करून मगच त्याचं तूप बनवलेलं आपल्या आरोग्यासाठी चांगलं असते। अशा पद्धतीने लोण्याचा गोळा तयार झालेला आहे। बोटाच्या साहाय्याने किंवा हाताच्या साहाय्याने आपण सर्व लोण्याचा गोळा बाजूला काढून घेऊया। सुरुवातीला या बीटरला म्हणजेच रवीला जे लोणी लागलेलं आहे ते बोटाच्या साहाय्याने बाजूला काढून घेऊया आणि मग हाताच्या साहाय्याने सर्व लोण्याचा गोळा एकत्र करून घेऊ। अशा पद्धतीने अगदी झटपट लोणी तयार होते। याच्यात ज्या काही महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या त्या नक्की लक्षात ठेवाव्यात। त्या म्हणजे लोणी बनवायच्या अगोदर आपण जर साय ही 2 ते 3 तास किंवा 1-2 तास अगोदर जरी फ्रीजमधून बाहेर काढून ठेवली तरी लवकर लोणी तयार होते आणि अशा पद्धतीने लोण्याचा गोळा तयार झालेला आहे। हे लोण्याचा गोळा तुम्ही एअरटाईट डब्यामध्ये टाकून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता। यामध्ये जे ताक शिल्लक आहे ते ताक पूर्ण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे आणि फ्रीजमध्ये ठेवून घेणार आहोत आपण। त्या ताकाला जिरी मोहरीची फोडणी देऊन सुद्धा तुम्ही पिऊ शकता किंवा ताकाला फोडणी न देता थोडंसं काळं मीठ आणि साधं मीठ टाकून तसं सुद्धा पिऊ शकता। या लोण्याच्या गोळ्यामध्ये थंडगार फ्रीजमधलं पाणी टाकलेलं आहे। अशा पद्धतीने पूर्ण लोण्याचा गोळा पाण्यामध्ये फिरून ते पाणी 2 ते 3 वेळेस बदलून घ्यायचं। 2 ते 3 वेळेस वेगवेगळं पाणी टाकून अशा पद्धतीने लोण्याचा गोळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे।
हे सर्व पाणी ताकामध्ये टाकून ठेवून देऊ। या लोण्याच्या गुळाचा वापर फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही बटर म्हणून सुद्धा वापर करू शकता। बरेच वेळेस तूप बनवण्यासाठी वेळ नसतो, तेव्हा अशा पद्धतीने लोणी तयार करून फ्रीजमध्ये ठेवून घेऊ शकता आणि वेळ मिळेल तेव्हा या लोण्यापासून तूप तयार करून घेऊ शकता। सर्व लोण्याचा गोळा 2 ते 3 वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे। आता या लोण्याच्या गोळ्याला बाजूला काढून घेऊ आणि या खाली जे पाणी शिल्लक आहे ते ताकामध्ये टाकून घेऊ। या ताकाचा वापर आपण ताक पिण्यासाठी करू शकतो किंवा हे ताक जर आंबट असेल तर यापासून कढी सुद्धा तयार करू शकतो किंवा आंबट बेसन सुद्धा तयार करू शकतो। बरेच वेळेस ताक काढताना वर लोणी पडल्या जाते, अशा पद्धतीने बोटाच्या साहाय्याने तुम्ही वर जर लोणी असेल तर काढून घेऊ शकता। आपण जेव्हा साय जमा करतो त्यामध्ये दही टाकल्यामुळे हे ताक कडवट झालेलं नाहीये, याची चव अगदी मस्त झालेली आहे आणि पिण्यासाठी ताक सुद्धा तयार आहे। याला फ्रीजमध्ये झाकण लावून ठेवून देऊ आणि या लोण्याचा जो गोळा आहे यापासून आपण तूप तयार करून घेऊया। सर्व लोण्याचा गोळा अशाच पद्धतीने प्लेटमध्ये बाजूला काढून घेऊया आणि या खाली जे पाणी शिल्लक आहे ते ताकामध्ये टाकून घेऊ। या भांड्यावर प्लेट झाकून फ्रीजमध्ये हे भांडं ताकाचं ठेवून देऊया। अर्धा लिटर दुधापासून 8 दिवसाच्या साईपासून हे लोणी आणि ताक आपण इथे तयार करून घेतलेले आहे। या ताकावर प्लेट झाकून मी फ्रीजमध्ये ठेवून घेणार आहे। लोणी तयार करताना म्हणजेच लोणी बनवताना काही महत्त्वाच्या टिप्स आहेत, त्या म्हणजे आपण ज्या भांड्यामध्ये लोणी बनवत आहोत ते भांडं मोठं असायला हवं आणि पसरट असायला हवं, ही एक महत्त्वाची टिप आहे। त्यामुळेच आपण सुरुवातीलाच जेव्हा ताक घुसळतो तेव्हा मोठं आणि पसरट भांडं घेतलेलं आहे, कारण आपण जेव्हा लोणी बनवतो बरेच वेळेस लोणी वितळल्यानंतर फसफसून वर येते आणि ते तूप पूर्ण खाली सांडण्याची भीती असते। त्यामुळे अशा पद्धतीने मोठ्या भांड्यामध्ये लोणी काढून गॅसवर ठेवलेलं आहे। सुरुवातीला गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे। थोडा वेळ झालेला आहे आणि पाहू शकता पूर्ण लोणी वितळलेला आहे। याला चमच्याच्या साहाय्याने हलवून घेऊ शकता किंवा सांडशीच्या साहाय्याने अशा पद्धतीने हलवून घेऊ शकता। थोड्या वेळाने यावरील तूप वर येत राहील, थोडा वेळ असंच होऊ देऊया याला। अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली असल्यामुळे लोणी बनवताना त्यावर लक्ष ठेवावं। थोडा वेळ झालेला आहे, पाहू शकता पूर्ण लोणी वितळलेलं आहे आणि वर फसफसत आहे, त्यामुळे गॅसची फ्लेम मी स्लो केलेली आहे आणि थोडा वेळ झालेला आहे। साईडनी तूप निघणं सुरू झालेलं आहे पाहू शकता आणि मध्यभागी खाली बेरी जमा झालेली आहे। चमच्याच्या साहाय्याने आपण हे सर्व मिश्रण एकदा हलवून घेऊया, जेणेकरून खाली जी बेरी आहे त्यामधलं सुद्धा तूप निघून जाईल। अशा पद्धतीने सर्व मिश्रण 1-2 वेळेस हलवून घेऊया आणि स्लो गॅसवरच आता होऊ द्यायचं आहे। सर्वात महत्त्वाची गोष्ट, बरेच जणांना तूप थोडं लालसर हवं असतं, काही जणांना पांढरं हवं असतं, त्यानुसार तुम्ही तूप तापवून घेऊ शकता। तूप तयार झालेलंच आहे। यामध्ये आपण एक महत्त्वाची गोष्ट टाकूया। मी इथे लवंग घेतलेली आहे, बरेच जण यामध्ये विलायची सुद्धा टाकतात, त्यामुळे तुपाला सुगंध खूप मस्त येतो आणि आमच्याकडे तूप पांढरं हवं असल्यामुळे अजून जास्त वेळ मी इथे तापवणार नाही आहे आणि फेस आल्यामुळे यामधली बेरी जी आहे ती तुम्हाला दाखवता येत नाही आहे। थोडा वेळ झालेला आहे, पाहू शकता तूप आपलं तापून तयार आहे। या स्टेजवर आपण गॅस बंद करून घेऊ। मी इथे थोडंसं हलवून तुम्हाला दाखवते तुपाचा रंग कसा झालेला आहे ते। गॅस बंद केल्यामुळे तुपावरील जे फेस आलेला आहे ते थोड्या वेळाने कमी होऊन जाईल। आता शेवटची आणि सर्वात महत्त्वाची स्टेप आहे, तुपाचं भांडं ओट्यावर ठेवून घ्यायचं आणि बोटावर 3 ते 4 थेंब मी इथे पाणी घेतलेलं आहे आणि हे पाणी या तुपामध्ये टाकून घ्यायचं आहे। पाणी टाकल्यामुळे आपल्या तुपाला वेगळाच आवाज येईल, तडतड करेल, त्यामुळे तूपसुद्धा रवाळ होईल आणि असा जर आवाज आला तर आपलं तूप तयार झालं असं आपण समजू शकतो। बरेच वेळेस तुपामध्ये पाणी टाकल्यानंतर वर फेस येऊन तूप सांडण्याची सुद्धा भीती असते, तेव्हा थोडंसं लक्ष ठेवावं। थोडा वेळ झालेला आहे, तूप थोडंसं थंड झालेलं म्हणजे कोमट आहे आणि पाहू शकता रंग सुरेख आलेला आहे। बरेच जणांना याच्यापेक्षा लालसर रंगाचं तूप आवडत असेल तर थोडा वेळ तूप काढून घेऊ शकता। अजून सर्वात महत्त्वाची टिप म्हणजे आपण ज्या भांड्यामध्ये तूप काढणार आहोत ते तुपाचं भांडं स्वच्छ पुसून कोरडं केलेलं असावं आणि शक्यतो आपण ज्या गाळणीतून तूप गाळणार आहोत ती स्टीलचीच गाळणी घ्यावी, प्लास्टिकची घेऊ नये, ही एक महत्त्वाची टिप आहे। अशा पद्धतीने सर्व तूप आपण गाळून घेणार आहोत। सर्व तूप मी स्टीलच्या डब्यात गाळून घेतलेलं आहे। तुमच्याकडे काचेची बरणी असेल तर तुम्ही काचेच्या बरणीचा सुद्धा वापर करू शकता तूप काढण्यासाठी। डब्यातील तूप झाकून ठेवून देऊ आणि बाजूला ठेवूया। तोपर्यंत आपण ज्या गंजामध्ये बेरी शिल्लक आहे त्या गंजामध्ये पाणी टाकून यापासून सुद्धा तूप कसं काढायचं ते मी इथे दाखवणार आहे। साधारण 1 ग्लास पाणी टाकून हे गंज गॅसवर ठेवून चांगले 2 ते 3 वेळेस उकळी आणून घ्यायची आहे आणि जर तुम्हाला वाटत असेल की खाली बेरी लागून असेल
तर चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने सर्व बेरी खरडून घ्यावी, जेणेकरून खालची बेरी पूर्ण वर येईल। आणि आता या पाण्याला मीडियम गॅसवर किंवा स्लो टू मीडियमवर चांगली 2 ते 3 वेळेस उकळी येऊ द्यावी। पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर सांडशीच्या साहाय्याने गंज पकडून पूर्ण हलवून घ्यावं, जेणेकरून आजूबाजूला जे तूप आहे ते सुद्धा पाण्यामध्ये उकळून निघेल। अशा पद्धतीने पाण्याला चांगली उकळी आलेली आहे। आता आपण गॅस बंद करून घेऊया। उकळलेलं सर्व पाणी एका स्टीलच्या पसरट भांड्यामध्ये काढून घेऊ, ज्यामध्ये हे उकळलेलं पाणी मावेल एवढं भांडं घेऊ। आणि या पाण्यातून सुद्धा आपण तूप काढून घेणार आहोत। ते कसं ते मी इथे दाखवणार आहे। हे सर्व पाणी स्टीलच्या गाळणीमधूनच गाळून घ्यायचं आहे। मी इथे स्टीलचं हे पाणी मावेल एवढं भांडं घेतलेलं आहे आणि पसरट घेतलेलं आहे। सर्व पाणी या गाळणीतून गाळून घ्यायचं आहे। यामध्ये बेरी सुद्धा जी शिल्लक आहे खालची चमच्याच्या साहाय्याने खरडून घ्यायची आणि पूर्ण बेरी गाळणीमध्ये गाळून घेतलेली आहे। पाहू शकता गंजामध्ये बिलकुल शिल्लक नाही आहे। आणि या बेरीला चमच्याच्या साहाय्याने चांगलं दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये जे पाण्याचा अंश आहे ते पूर्ण निघून गेला पाहिजे। बरेच जण या बेरीपासून सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे मिठाई बनवतात, पण आपण ही बेरी टाकून देणार आहोत, याचा वापर कशासाठीही करणार नाही आहोत। सर्व उकळलेलं पाणी गंजामध्ये तर आपण काढून घेतलं। तुम्हाला प्रश्न पडला असेल यापासून तूप कसं काढायचं। या पसरट भांड्यामधील वरची जे तुपाची लेअर दिसत आहे पांढरी शुभ्र, ती तूपच आहे। याला थंड झाल्यानंतर फ्रीजमध्ये 6 ते 7 तास मी ठेवून घेतलेलं आहे आणि हे पाणी थंड झाल्यानंतरच फ्रीजमध्ये ठेवायचं आहे। मी इथे चमच्याच्या साहाय्याने दाखवते तुम्हाला। वर पूर्ण तुपाची लेअर जमा झालेली आहे। बरेच वेळेस आपली दुधावरची साय कशी असते तशी जाडसर लेअर सुद्धा जमा होते, पण मला थोडीशी घाई असल्यामुळे मी 4 तासामध्येच हे भांडं फ्रीजमधून बाहेर काढून घेतलेलं आहे। तुम्ही 6 ते 7 तास फ्रीजमध्ये हे भांडं ठेवू शकता किंवा जास्त वेळ सुद्धा ठेवू शकता। अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने वरील पूर्ण तूप एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे। खाली जे पाणी शिल्लक आहे त्यापासून पोळीचं पीठ तिंबणार आहोत, ते सुद्धा मी दाखवणार आहे समोर। या भांड्यामध्ये जे तूप काढलेले आहे ते स्लो गॅसवर गरम करून घ्यायचे, सर्वात महत्त्वाची टीप आहे ही। आणि यामध्ये पाण्याचा अंश असल्यामुळे पूर्ण तूप वर उडू शकते गॅसच्या शेगडीवर, त्यामुळे यावर अर्धवट झाकण ठेवायचं आहे, पूर्ण झाकण ठेवायचं नाही आहे। आणि 1-2 मिनिटांनी काढून पाहायचं आहे। स्लो गॅसवर असल्यामुळे आपलं तूप करपत नाही आहे। आणि पुन्हा या गंजावर प्लेट झाकून ठेवूया आणि जोपर्यंत यामधील पाण्याचा तडतडपणा आवाज जो आहे तो कमी होणार नाही तोपर्यंत याला स्लो गॅसवरच होऊ देऊया। तुम्ही पाहू शकता पहिल्यापेक्षा पूर्ण आवाज कमी झालेला आहे। या स्टेजवर आपण गॅस बंद करून घेऊया। हे तुपाचं भांडं ओट्यावर काढून थंड होऊ देऊ। तूप थंड होईपर्यंत ज्या भांड्यामध्ये तुपाच्या खालचं पाणी शिल्लक होतं त्या पाण्याला जर वास नसेल, आणि बरेच वेळेस या पाण्याला वास नसतोच, जर तुम्ही ज्या गंजामध्ये आपण साय जमा करतो त्यामध्ये 1-2 दिवसाला दही टाकत राहायचं आणि पूर्ण साय हलवून ती साय फ्रीजमध्ये ठेवावी, त्यामुळे साईला वास येणार नाही आणि आपण जे ताक बनवू ते कडसर सुद्धा होणार नाही आणि चविष्ट सुद्धा बनेल। आणि इथे जे पाणी आहे त्याला सुद्धा वास लागणार नाही। हे पाणी फेकून न देता यापासून आपण पोळीचं पीठ तिंबून घेत आहोत। पाहू शकता मी इथे एका भांड्यात गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून आवश्यकतेनुसार पाणी टाकून हे पूर्ण पीठ पोळीच्या पिठाप्रमाणे तिंबून घ्यायचं आहे। यामुळे पोळ्या अगदी नरम खूपच लुसलुशीत बनतात। सर्व पीठ तिंबून तयार आहे। मी इथे पोळी लाटून दाखवत नाही आहे, डायरेक्ट झालेल्या म्हणजेच पोळ्या भाजून दाखवत आहे, कारण व्हिडिओ जास्त मोठा झाला असता। आणि पोळी अगदी नरम झालेली आहे। या पोळ्यांना वाससुद्धा नाही आहे। मी इथे लेअर दाखवते पोळींच्या, अगदी मस्त लेअर आलेले आहे 2 ते 3 आणि खूपच नरम झालेले आहे। बरेच जणांना या पाण्याचा वाससुद्धा येतो, त्यामुळे तुम्हाला जर आवडत असेल तर अशा पद्धतीने पोळ्या बनवून घेऊ शकता किंवा आवडत नसेल तर ते पाणी टाकून सुद्धा देऊ शकता। एक पोळीमधील तुम्हाला लेअर दाखवत आहे, पाहू शकता अगदी मस्त लेअर आलेली आहे। या सर्व पोळ्या मी झाकून डब्यामध्ये ठेवून घेणार आहे। आणि आपण जे पाण्यापासून तूप तयार करून घेतलं ते तूप सुद्धा कोमट झालेलं आहे। सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे आपण शेवटी जे तूप बनवलेलं आहे हे वेगळ्या छोट्या भांड्यामध्ये काढून घ्यावं। मी इथे गाळणीने सर्व तूप वेगळ्या भांड्यामध्ये गाळून घेतलेलं आहे। सुरुवातीला आपण जे तूप बनवलं त्यामध्येच हे तूप टाकू नये, सर्वात महत्त्वाची टीप आहे। हे तूप सुरुवातीला खाण्यासाठी वापरू शकता तुम्ही, किंवा या तुपापासून पूजेमध्ये आरतीसाठी जे आपण वाती भिजवत असतो त्या वाती सुद्धा तुम्ही या तुपामध्ये भिजवून घेऊ शकता। अशा पद्धतीने तुम्ही कधी तूप बनवलं नसेल तर नक्कीच बनवून पहा। यामध्ये ज्या काही महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या नक्की फॉलो करा। अशा पद्धतीने तूप बनविल्यामुळे एकही थेंब तूप वाया जाणार नाही आणि भरपूर तूप निघेल आणि ताक सुद्धा छान निघेल आणि चविष्ट सुद्धा बनेल। आणि याच ताकाला आपण बाहेर राहू दिलं आणि ताक आंबट होऊ दिलं, त्यापासून जर कढी बनवली तर ती तर खूपच अप्रतिम लागते चवीला दह्याच्या कढीपेक्षा। अजून एक महत्त्वाची टीप म्हणजे
ताकाची कढी बनवण्या अगोदर ताक पिऊन पाहावे, मगच कढी बनवावी। सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे आपण शेवटच्या पाण्यापासून ज्या पोळ्या बनवल्या त्या नेहमीच्या पोळ्यापेक्षा अगदी नरम झालेल्या आहेत। अजून एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्हिडिओ पूर्ण डिटेलमध्ये सांगायचा असल्यामुळे थोडा मोठा झालेला आहे। तरी देखील आपण सर्वांनी पूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल आपल्या मनापासून धन्यवाद। तुम्ही अशा पद्धतीने तूप बनवत नसेल तर नक्की बनवून पहा। तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा। अशाच वेगवेगळ्या रेसिपी जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा। माझे व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना नक्की शेअर करा आणि तुमचे कमेंट मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा। थँक्यू।